21 वर्षांची विश्वसनीय परंपरा असलेले संदेश चष्माघर दिवाळी निमित्ताने 13 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर 2022 या कालावधीत मोफत नेत्रचिकित्सा आणि तपासणी शिबिर, तर या कालावधीत प्रत्येक चष्म्याच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू, नेत्र तज्ञांमार्फत नेत्र तपासणी, मोतीबिंदू आजाराबद्दल मार्गदर्शन आणि उपचार। प्रोप्रायटर अमोल अशोक देशमुख, ठिकाण पहिला मजला संगमनेर बस स्टँड कॉम्प्लेक्स संगमनेर, संपर्क 91 50 290 290 आणि 92 70 374 174। अहमदनगर महापालिकेच्या सावेडी येथील 32 कोटींच्या स्मशानभूमी प्रकरणी विविध पक्षांच्या नेत्यांनी भूमिका जाहीर केली असून भाजपानेही आता पत्रक काढून आपली भूमिका स्पष्ट केली आहे। महापालिकेत झालेल्या सर्वसाधारण सभेतील 32 कोटी रुपयांच्या भूखंडाप्रकरणी जी चर्चा चालू आहे त्यामध्ये भाजपाचा कुठेही संबंध नाही। ज्या लोकांनी पक्षाची बदनामी केली आहे त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा भारतीय जनता पार्टीतर्फे दाखल करणार असल्याचं शहर जिल्हाध्यक्ष भैया गंधे यांनी म्हटलंय। अहमदनगर महानगरपालिकेच्या आत्ताच झालेल्या सर्वसाधारण सभेतील 32 कोटी रुपयाच्या भूखंडाबाबत जी चर्चा चालू आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कोठेही संबंध नाही। जनरल बोर्डामध्ये घेण्यात येणारे सर्व विषय याचा अधिकार सभेच्या अध्यक्षांना असतो। भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये कुठेही सहभागी नाही। भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांचा पदाधिकाऱ्यांचा त्या ठरावाला मोठ्या प्रमाणावर विरोध आहे। महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता महानगरपालिकेच्या प्रशासनाने वरील विषय घेऊ नये अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय आयुक्त यांच्याकडे करण्यात आलेली आहे। या संदर्भात पेपरमध्ये जी काही भूमिका इतर विरोधी पक्षांनी घेतली त्यांचीच महाविकास आघाडीची महापालिकेमध्ये सत्ता आहे। भारतीय जनता पार्टी कुठेही सत्तेत सहभागी नाही। वरील विषयाचं गांभीर्य पाहून माननीय प्रशासन व सत्ताधारी आघाडी यांनी या संदर्भात पालिकेच्या हिताचा निर्णय घ्यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे। तसेच मागील काळात या स्वरूपाचे बरेचसे ठराव जागेची खरेदी विक्री महापालिकेने केलेली आहे त्या संदर्भातले सर्व कागदपत्र हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याकडे नगरसेवकांच्याकडे उपलब्ध आहेत। आम्ही त्याही बाबतीत एक मोठं आंदोलन करून ज्या लोकांनी पक्षाची बदनामी केली त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा भारतीय जनता पार्टीतर्फे दाखल करण्यात येणार। महापालिकेच्या जनरल बोर्डामध्ये घेण्यात येणारे सर्व विषय आणि त्यांचा अधिकार सभेच्या अध्यक्ष यांना असतो, तर भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये कुठेही सहभागी नाही। भाजपाच्या सर्व नगरसेवकांचा पदाधिकाऱ्यांचा त्या ठरावाला मोठ्या प्रमाणावर विरोध आहे। महापालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता हे विषय घेऊ नयेत अशी मागणी भाजपाच्या वतीनं आयुक्तांकडे केली गेली होती। त्या संदर्भात पेपरमध्ये जी काही भूमिका इतर विरोधी पक्षांनी घेतली त्यांचीच महाविकास आघाडीची महापालिकेमध्ये सत्ता आहे। मागील काळामध्ये या स्वरूपाचे बरेचसे ठराव जागेची खरेदी विक्री महापालिकेने केली आहे। त्या संदर्भातील सर्व कागदपत्र हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडे आणि नगरसेवकांकडे उपलब्ध आहेत। आम्ही त्याही बाबतीत एक मोठं आंदोलन करून ज्या लोकांनी पक्षाची बदनामी केली आहे त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहोत असं भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष भैया गंधे यांनी म्हटलंय। शुभम पाचरणे, सी न्यूज मराठी, अहमदनगर। पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी। मोतीबिंदू, काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय। ठिकाण कीर्ती प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर। संपर्क 81 08 17 63 65।